बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर अनमोड आबकारी नाक्याचेर रात्री 2च्या सुमाराक एक मोठी कारवाई केली आसात आणि या कारवाईत कर्नाटकातल्या दावणगिरी हांगासरल्यान गोव्यातल्या कुंडई हांगासर बेकायदेशीरपणे स्पिरीट वाहतूक करपी 2 टँकर अनमोड अधिकाऱ्यांनी जप्त केले आसात। ह्या दोन्ही टँकरात मिळून सुमारे 60,000 लिटर स्पिरीट असल्याची माहिती प्राप्त झाली आसात। त्या संदर्भात 2 ड्रायव्हर आसात तांकां अनमोड आबकारी विभागान अटक केली आसात। मिळालेल्या माहितीनुसार रात्री 2च्या सुमाराक जेन्ना हे टँकर गोव्याच्या दिशेन वचत आशिल्ले त्या वेळाचेर अनमोड आबकारी विभागान तांकां आडयले आणि त्यांच्या कागदपत्राची पाहणी केली असता त्याच्यात ह्या टँकरांतल्यान मिथेनॉल आसा ते जी वाहतूक करता अशें तेंच्यांनी त्या कागदपत्रात आशिल्ले। मात्र अनमोड अधिकाऱ्यांका जेन्ना संशय येयलो त्यानंतर तेंच्यांनी त्या टँकरात वचून पाहणी केली असता त्याच्यात मिथेनॉल ऐवजी स्पिरीट आसा अशी दिसून येयले आणि ते स्पष्ट झाल्यानंतर तेंच्यांनी कायदेशीर कारवाई केल्ली आसात आणि या प्रकरणात दोघांका अटक केली आसात। मात्र दावणगिरी हांगासरल्यान खंयसरल्यान हे जे स्पिरीट आसा ते स्पिरीट सप्लाय जातले आणि गोव्यातल्या कुंडई हांगासर ते कोणाक सप्लाय जातले या संदर्भात अद्याप माहिती प्राप्त जावंक ना। मात्र त्या दृष्टीन आबकारी विभाग आसा तो तपास करीत आसात। हे जे स्पिरीट आसा ते कोट्यावधी रुपयांचे असल्याचो माहिती समोर येयल्ली आसात आणि या संदर्भातलो जो पुढील तपास आसा तो आबकारी विभाग करीत आसात। प्रुडंट खातीर प्रमोद पोंडे। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.